गुड मॉर्निंग मित्रांनो, मी संदीप डावरे ध्येयवेडे ग्रुपतर्फे तुम्हा सर्वांचं स्वागत। आज ध्येयवेडेची टीम आलेली आहे कोथळीगड या किल्ल्यावर। या किल्ल्याच्या पायथ्यालाच पेठ नावाचं गाव आहे, म्हणून याला पेठचा किल्ला सुद्धा म्हणतात। या गडाला महादरवाजा बसवण्याचं काम आज इथे कार्यक्रम आहे याचा, आणि त्याचा दुर्गार्पण सोहळा आज इथे होणार आहे। त्यानिमित्ताने ध्येयवेडेची टीम इथे आलेली आहे। हा कार्यक्रम जो आहे तो सह्याद्री प्रतिष्ठान कर्जत विभाग यांच्या मार्फत हा महादरवाजा इथे बसवण्यात येणार आहे, आणि तो कार्यक्रम मी आज शूट करणार आहोत, आणि तसेच आपण गाड्याची माहिती सुद्धा घेणार आहोत। मित्रांनो, एक साधारण 20 ते 25 मिनिटाची चढाई करून आपण गडाच्या या पहिल्या प्रवेशद्वारापासून येतो। तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर मागे जो आहे तो गडाचा एक भाग आहे, म्हणजे गड आहे, किल्ला आहे, आणि इथे हे पहिले या गडाचं पहिलं प्रवेशद्वार आहे। या प्रवेशद्वाराची अवस्था आता खूपच बिकट आहे, म्हणजे एकदम भग्नावस्थेत पडलेला हा दरवाजा आहे, आणि पायऱ्या आहेत आतमध्ये जाण्यासाठी। इकडून वाट येते अशी गावातून, आणि आपण हा किल्ला चढून असा या पायऱ्यातून आत प्रवेश करतो। एक साधारण अर्धा ते म्हणजे 30 ते 35 मिनिटं चढाई करून आल्यानंतर आपण या गडाच्या पहिल्या बुरुजाजवळ येऊन पोहोचतो, आणि या बुरुजावर जो आहे तो वर आहे भगवा इथे लावण्यात आलेला आहे। या बुरुजाच्या दोन साईडनी दोन वाटा जातात। एक जाते म्हणजे जी बुरुजाजवळ उजवीकडे जी वाटा आहे ती जाते गडावर, आणि दुसरी वाट जाते तिकडे काही गुहा आहेत, ते आपण पाहून घ्या इकडे काय आहे ते, आणि मग आपण गडावर जाऊया। मी तुम्हाला जे मागे सांगितलं की इथं गोवा आहेत, तर या गोवा नाही आहेत, या आहेत पाण्याची टाकी। पाण्याचं टाका आहे, हे एक आहे आणि एक पुढं आहे। तिथे एक दोन पाण्याची टाकी आहेत, किती आहेत ते आपण तिथे जाऊन बघूया। तर एक आहे हे जे पाणी आहे, पण पाणी पिण्यायोग्य पण नाही आणि वापरण्यायोग्य पण नाही आहे, बरंच शेवाळ आता पाण्यामध्ये साचलेला आहे। आता आपण पुढे जाऊन बघूया पुढे किती आहेत ते। तर हे आपण आलो आहोत आता, जेव्हा आपण खालून येतो तेव्हा बुरुजाच्या उजव्या साईडला आल्यानंतर आपल्याला हे जे पहिलं लागलं ते पाण्याचं टाकं, हे आहे दुसरं पाण्याचं टाकं, हे त्याच्यापेक्षा मोठं आहे। हे आहे दुसरं टाकं, आणि अजून एक पुढे आहे, हे आहे एक तिसरं टाकं, हे आहे एक तिसरं, मध्ये सेपरेशन आहे म्हणजे भिंत आहे, त्यामुळं हे तिसरं आहे आणि हे आहे दुसरं, आणि मगाशी होतं ते पहिला। तर हे पाणी थोडं स्वच्छ वाटतंय, पिण्यायोग्य आहे की नाही हे सांगता येणार नाही आत्ताच। अजून पुढे जाऊया आपण, अजून पुढे किती पाण्याची टाकी आहेत अशी ती बघूया। तर हे आहे हे पाण्याचं चौथं टाकं,
अजून पुढे आल्यानंतर आपल्याला इथे अजून एक गुहा दिसते. गुहा नाहीये, इथे प्रॉपर दरवाजा आहे. म्हणजे हा पूर्वीचा शस्त्राचा साठा करून ठेवण्यासाठीची जागा असावी. कारण या गडाचा जे मुख्य काम होतं, म्हणजे गडाचा उद्देश जो होता ते हे पूर्ण शस्त्रास्त्र जे आहे ते साठवण्याकरता या गडाचा उपयोग केला जायचा. तर आतमध्ये बघू शकता तुम्ही 2 भाग केलेले त्याचे. मी तुम्हाला प्रॉपर दाखवतो शूट करून. तर इकडे एक भाग आहे डावीकडे आणि मध्ये पार्टिशन काय केलेलं आहे आणि पलीकडच्या साईडला दरवाजा आहे आणि हा इकडे एक भाग आहे. हे बघा माझ्या मागे. आपण अजून पुढे जाऊया आणि अजून पुढे काय आहे याच्या पुढे. आता 4 पाण्याची टाकी आपण पाहिली. हे गोदाम आपण बघितले इथे स्टोरेज करण्यासाठी. आपण अजून पुढे जाऊन बघूया काय आहे ते त्याच्यामध्ये. चार पाण्याची टाकी आणि गोदाम पाहिल्यानंतर आपण पुढे जेव्हा येतो तेव्हा आणखीन एक पाण्याचा टाका आहे आपल्याला. हे पाण्याचं टाकं जे आहे खूप आतमध्ये गेलेलं आहे आणि खोली सुद्धा म्हणजे खोल खूप असणार आहे. आता अंदाज पाहिल्यानंतर येतोच. तर एकूण हे 5वं पाण्याचं टाकं इथे आपल्याला दिसलेलं आहे. आता आपण अजून पुढे जाऊन बघूया काय आपल्याला दिसतंय या ह्याच्यामध्ये. तर एकूण 5 पाण्याची टाकी आणि गोदाम आपल्याला दिसलेली आहेत. त्या साईडने उजव्या बाजूने आपण जेव्हा या गडाला पूर्ण प्रदक्षिणा घालून येतो तेव्हा त्या वाटेत आपल्याला त्या साईडला 5 पाण्याची टाकी दिसतात, पाहायला मिळतात. तसेच धान्याचं किंवा शस्त्र साठवण्याकरता जागा जी आहे ती आपल्याला एक पाहायला मिळाली. त्याच्यानंतर गडाच्या त्या साईडला एक गुहा होती. त्या गुहेच्या पुढून जेव्हा आपण प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी इकडे येतो, वळसा घालून येतो, तेव्हा परत वाटेत आपल्याला काही पाण्याची टाकी पाहायला मिळतात. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला इथे एक दरवाजा दिसतोय. तर आम्ही ॲक्च्युली वरून आलो आहे. आता मी खाली आल्यामुळे इथे एक आम्हाला दरवाजा दिसला. तर हा एक दरवाजा इथे एकदम पडक्या अवस्थेत असला हा दरवाजा छोट्या आकाराचा आहे, तर जास्त नाही आहे. आणि या दरवाज्यातून सुद्धा एक पायवाट जी आहे ती खाली जाते. आणि या दरवाज्यातून जेव्हा वर चालून जातो तेव्हा तिथे सुद्धा पाण्याचा टाका आहे. बहुतेक आतमध्ये काय आहे ते वर जाऊन आता कळेल आपल्याला काय आहे ते. आता आपण वर जाऊया आणि मग पाहूया तिथे एक्झॅक्टली काय आहे ते. खाली जे प्रवेशद्वाराचे अवशेष दिसतात त्या प्रवेशद्वारातून जेव्हा आपण वर येतो तर या बाजूनी आल्यानंतर पहिलंच लागतं ते इथे भैरवनाथाचं मंदिर आतमध्ये आहे ते.
आईस्पाईची गुहा आहे ती आहे. तिथं आहे भवानी माताचं मंदिर आहे आतमध्ये बसवलेलं आणि हे आहे भैरवनाथचं मंदिर. आपण आज जाऊया, आता दर्शन घेऊया. मग अशी आपल्याला तिथे काही प्रवेशद्वाराचे अवशेष दिसले. त्या प्रवेशद्वारातून जेव्हा आपण वर येतो तेव्हा ह्या कातळात कोरलेल्या गुहा आपल्याला इथे दिसतात. एकदम जगाडाच्या कातळात कोरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक गुहा आहे, ही देवीची गुहा आहे. ही आपण आता जिथे उभे आहोत ही देवीची गुहा आहे. ते काही शिल्प कोरलेले आहेत. हे शिल्प आहेत, काही अशी शिल्प इथं कोरलेली आहेत, बघत असाल. तर ही एक गुहा आहे, इथे पहिलीच आहे. ही देवीची गुहा आहे. त्याच्यानंतर याच्या समोरच बाजूला जे आहे ते भैरोबाची बरी मोठी अशी गुहा आहे. जिथे तिथे बरेचशी लोक रात्री मुक्काम करू शकतात. जवळजवळ 100 लोक झोपतील एवढी जागा इथे आहे या गुहेमध्ये. आणि या गुहेचं वैशिष्ट्य आहे जे आहे ते एक कोरीव खांब. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला दिसेलच की किती कोरीव खोदलेलं काम आहे. आणि ह्या गुहेचा जो दरवाजा आहे तो सुद्धा अतिशय सुंदररित्या कोरून बांधलेला आहे. ते दिसतंय इथे कोरलेलं बांधकाम इथे अतिशय सुंदर रीतीने ही दरवाजाची रचना इथे केलेली आहे. आणि हे आहेत हे कोरलेले खांब. असे कोरीव काम याच्यावर करण्यात आलेलं आहे, बघत असाल तुम्ही. बघताय या ज्या पायऱ्या आहेत पूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि अतिशय मोठ्या, म्हणजे चढताना धाप लागावी एवढ्या मोठ्या पायऱ्या आहेत. एक पायरी चढल्यानंतर सुद्धा धाप लागते. अशा जवळजवळ एक 30 ते 35 पायऱ्या, त्याच्यापेक्षा जास्तच असतील कदाचित जर आपण खालून मोजलं तर. ह्या पूर्ण कातळात कोरण्यात आलेल्या आहेत. इथे तुम्ही बघत असाल पूर्ण कातळात कोरलेल्या ह्या पायऱ्या. अजून पुढे वाट जातीच आहे. अशी हा रस्ता नेतो आपल्याला पूर्ण गडमाथ्यावर. आपण वर गडमाथ्यावर जाऊया.